तथापि प्रयत्न करूनही एखादी व्यक्ती जगली नाही तर ती देवस्वरूपाला मिळाली असे समजावे आणि ईश्वराला आपल्या सगळ्या सोयरास जो हा देह सोडून गेला त्यास शांती लाभावी म्हणून प्रार्थना करावी. आपल्या सुखदुःखाच्या भावना त्याला बाधू नयेत यासाठी आपली प्रिय व्यक्ती गेल्यानंतर रडू नये. कारण शेवटी आपल्यालाही त्याच धामाला जायचे आहे. मृत्यूनंतर रडणे, आक्रोश करणे हे खरे तर अज्ञानाचे प्रदर्शन आहे. आपल्याला आपल्या व्यक्तीची आठवण होत असेल तर रडण्यापेक्षा त्याचे कार्य पुढे चालवावे, काहीतरी करून दाखवावे आणि कीर्ती मिळवावी, जेणेकरून आपल्या कुळाचे आणि आपल्या वडिलांचे प्रिय व्यक्तीचे नाव मागे राहील. त्याप्रमाणेच जर एखादी व्यक्ती गेली तर तो आपल्या जातीचा परजातीचा असे न पाहता सर्वांनी जाणाऱ्यास सन्मान द्यावा, आत्मीयतेने त्याचा अंत्यसंस्कार करावा. त्यासाठी हातभार लावून त्याच्या स्मशान यात्रेस सहयोग द्यावा. कारण कोणाची गती काय होणार आहे, आपली स्थिती शेवटी काय होणार आहे हे आपण आज सांगू शकत नाही. यासाठी जाणारा प्रत्येक जीव हा पवित्र आहे असे मानून त्यावर योग्य त्या अंतिम संस्कार होणे महत्त्वाचे आहे. मृत्यू म्हणजे किळसवाणे अशी गोष्ट नसता तेही सुमंगलच आहे असे समजून मार्गाने जाताना दिंडी आणि हरिनामाचा घोष करावा आणि ही अंतिम यात्रा सुमंगल होईल असे पाहावे. कुठलीही अभद्र किंवा किळसवाणी प्रथा असल्यास ती मोडून काढावी. आपल्या परिचयाच्या व्यक्तीसाठी श्रद्धांजली अर्पण करावी. स्मशानातही सुव्यवस्था असावी. पाऊस, ऊन यापासून येणाऱ्या लोकांचे रक्षण होईल यासाठी योग्य ती व्यवस्था, संस्कार मंडप इत्यादी व्यवस्था करून स्मशानातील वातावरण पवित्र करावे. मृत शरीरावर योग्य ते संस्कार करण्यासाठी लागणारे जे साहित्य असेल, उदाहरणार्थ दहन संस्काराचे साहित्य किंवा ज्या समाजात जी पद्धत वापरतात त्यासाठीचे साहित्य हे योग्य ठिकाणी लावून ठेवावे. महाराज म्हणतात, मृत शरीरास पितांबर नेसवावा असे म्हटले जाते, परंतु ज्याची परिस्थिती गरीब आहे त्यांनी त्यासाठी आपले घर विकणे योग्य नाही. म्हणून घरामध्ये जे स्वच्छ सुती कापड असेल असे वस्त्रही मृत शरीरास नेसवले तरीही चालते. शास्त्रामध्ये कुठेही नवेच वस्त्र असावे असा उल्लेख केलेला नाही. आपण शास्त्रामध्ये भोजनात तूप उत्तम आहे असे सांगितले आहे, म्हणून काय तुपाशिवाय जेवत नाही? मग मृत शरीरासच तूप चोळले पाहिजे हे शास्त्राचे वचन बंधनकारक आहे असे का समजावे? एखाद्याच्या घरी अन्नान्न दशा असेल, ज्याला रोज मजुरीवर जाऊन मगच आपल्या पोटापाण्याची व्यवस्था करता येते,
अशा व्यक्तीने सुतक धरून घरात बसणे त्याला परवडणार आहे का? त्यांचीही समाजाने गरज ओळखावी. अशा गरिबांकडे उपास पडत असतील तर त्याने मृत शरीराचे वर योग्य ते अंत्यसंस्कार केल्यानंतर घरी येऊन स्वच्छ स्नान करावे. मृत्यूस्थळ पवित्र करावे आणि मृत्यूसंस्कार पूर्ण झाले असे समजावे. 10 दिवस उपास करून घरी उपाशी मारण्यापेक्षा त्याने खुशाल दुसऱ्या दिवशी कामावर जावे. मात्र आपल्या मनात उत्तम विचार करावेत. गेलेल्याचे मनन करून चांगल्या गोष्टीचे स्मरण करावे. एकांतात ध्यान करावे. अन्यथा काही करून सुतक भरण्याची प्रथा अवलंबणे ही खरे तर दुष्प्रवृत्तीच ठरणार आहे. अशा प्रकारे प्रसंग पाहून योग्य तो निर्णय घेणे गरजेचे आहे. सुतक पाळणे यामागचा मूळ उद्देश समजावून घेणे महत्त्वाचे आहे. मृतदेह हा कधी आजारी पडल्यामुळे मृत झालेल्या व्यक्तीचा असू शकतो. या मृतदेहाचा संसर्ग होऊन जे लोक शुश्रूषा करतात त्यांना त्याची बाधा होऊ शकते. म्हणून 10 दिवस त्यांनी इतरांपासून दूर राहावे हा मूळ उद्देश आहे. या कोरोनाच्या काळात तर या संसर्गाचे महत्त्व आपणास चांगलेच पटले आहे. कारण कोरोनाची महामारी गेली म्हणता म्हणता पुन्हा आपल्या देशावर शत्रू जशी तयारी करून चढाई करतो त्याप्रमाणे या महामारीने आक्रमकपणे हल्ला चढवला आहे असे वाटते. कारण आपल्या देशातील खेड्यापाड्यांमध्ये दुसऱ्या लाटेमध्ये या महामारीचा फैलाव जलद गतीने आणि कितीतरी अधिक पटीने झाला. गावागावामध्ये कोरोनाने मरणांची संख्या ही खूपच वाढली आणि लोकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले. यासाठीच तज्ञ व्यक्ती, शासन पुन्हा पुन्हा आपणास घरात थांबण्याच्या, तोंडाला मुखपट्टी बांधण्याच्या, स्वच्छता राखण्याच्या, हात वारंवार धुण्याच्या सूचना देत आहेत. त्याकडे गांभीर्याने पाहून योग्य वेळी लस घेऊन आपण स्वतःच सक्षम बनवणे गरजेचे आहे. अशा प्रकारे सुतक म्हणजे नेमके काय हे लक्षात घेऊन सुतक पाळावे. अन्यथा 100 कोसावर गावी ज्याचा बाप निवर्तला त्याच्या मुलाने मुंबईमध्ये आपल्या बापाचे सुतक पाळणे म्हणजे परिस्थितीचा विपर्यास केल्यासारखे आहे. पूर्वीपासून आपल्याकडे घरात गोमूत्र शिंपडणे, दारामध्ये निंब बांधणे, निंब खाणे, प्रेतास अग्निसंस्कार देणे आणि सुतक पाळून एक प्रकारे आपण आपल्या घरातच थांबणे अर्थात होम क्वारंटाईन होणे हे सर्व आरोग्यासाठी सांगितले आहे. यासाठीच शुद्ध पाण्याने स्नान करून स्वच्छ
शुद्ध कपडे परिधान करावेत. रोग्याचे जी काही कपडे असतील, भांडी असतील, ती निर्जंतुक करावीत. हे करणे आवश्यक आहे. यालाच सुतक म्हणतात. केवळ 10 दिवस शोक करण्यासाठी सुतक पाळणे हे माझ्या मनाला पटत नाही, असे महाराज म्हणतात. सर्वांना शोकवार्ता समजावी म्हणून एकदा पत्र टाकावे आणि सर्वांना कळवावे. या काळामध्ये सद्ग्रंथ असतील त्यांचे वाचन करावे. आपल्या विचारामध्ये परिपक्वता आणावी आणि विवेकाने 13व्या दिवशी आपल्या जवळच्या लोकांसह प्रार्थना करावी. सर्वांनी मिळून भजन म्हणावे. गेलेल्या व्यक्तीबद्दलच्या आठवणी जाग्या कराव्या. आपल्या ऐपतीनुसार दान द्यावे किंवा त्यानिमित्ताने सेवा करावी. दान देण्यास आपल्याकडे काही नसेल त्याचा खेद मानू नये, परंतु गेलेल्या व्यक्तीविषयीचे चांगल्या आठवणी इतरांना सांगाव्यात. मोकळेपणाने सर्वांना नमस्कार करून आपल्या प्रिय व्यक्तीप्रमाणेच आपणही मीही चांगल्या प्रकारे वागेन असा संकल्प करावा आणि या संकल्पानुसार सेवेचे कार्य पुढे चालू ठेवावे. जे गेलेल्या आत्म्यास प्रिय होते हेच खरे तर पिंडदान आहे. त्यानेच आपले कर्तव्य पूर्ण होईल. आपल्या गेलेल्या प्रिय व्यक्तीची कीर्तीही उज्ज्वल होणार आहे. केवळ पाहुण्यांना घेऊन 6 महिने झाले तरी रडारड करत बसणे यात कोणताच अर्थ नाही.